नमस्ते. नमस्ते, मी श्रुती. आज आपण काकडीचं खसखसं बनवतोय. खसखसा काकडीचं. खसखसं बनवण्यासाठी मी ही नॉर्मल काकडी घेतली आहे, पण खसखसासाठी गावठी हिरव्या काकड्या असतात किंवा खूप पिकलेल्या पिवळ्या त्या वापरायच्या. ते ह्याने बनवलं तरी चालतं. त्याने ज्यूस निघतो जास्त. त्याचं पाणी असतं, मग सगळं त्या पाण्यातच शिजतं. आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही. त्याच्यासाठी आपल्याला वेगळं पाणी घालायचं. आता श्रुती, तू जे म्हणालीस की ही काकडी आणि आपली गावठी काकडी, समजा दोन्ही अवेलेबल असतील तर आपण गावठी काकडी प्रिफर करायची ना? गावठीच, कारण कलरची. त्याच्यात रस जास्त असतो. मग आपल्याला एक्स्ट्रा वरनं पाणी किंवा दूध घालायची गरज नाही. आता ही अर्धा वाटी झालंय. अर्धा वाटी झाली. म्हणजे जर आपले बघणारे जर रेसिपी बनवतात तर ती अवेलेबल करा आणि मग रेसिपी बना. ही नको घ्या. ही नको, तीच घ्यायची. अर्धा वाटी काकडीला पाव वाटी तांदूळ घ्यायचे. कोणते तांदूळ घेऊ शकतो आपण? कोणतेही तांदूळ, उकडे सुद्धा घेऊ शकतो. सोनेरी होईपर्यंत तांदूळ. आणि ह्या रेसिपी रिलेटेड तुझी काय स्टोरी आहे? ही रेसिपी मला आमच्या बाजूवाल्या काकीने दाखवलेली. म्हणजे कॉलेजमध्ये कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामध्ये ट्रेडिशनल रेसिपी घेऊन जायची होती. तेव्हा मी ही बनवलेली आणि टेस्टिंगच्या टायमिंगला माझ्या फ्रेंड्सने अर्धी रेसिपी खाऊन टाकलेली आणि फक्त 3 पीसेस उरलेले आणि मग 3 पीसेसवरच मी कॉम्पिटिशनमध्ये ती दाखवलेली. बापरे, म्हणजे पहिलीच खाल्ली फ्रेंड्सनी? आणायच्या आधीच, म्हणजे त्यांना फक्त टेस्टिंगसाठी दाखवलेली की असे आणले, तर त्यांनी खाऊनच टाकली. खाऊन घेतली. फक्त 3 पीसेस उरले. मग 3 वरती तुला रिझल्ट काय आलं? रिझल्ट नंबर द्यायला पण चांगली झालेली. माणसाने पहिलीच खाल्ली पण? पहिलीच खाल्ली. असे असतात ना मम्मी एक्सपिरियन्स रेसिपी रिलेटेड? तांदूळ आहे ना, मिक्सरला लावून त्याची भरडी करायची आहे ना, आणि आपल्या रव्याच्या जागी तांदूळ वापरायचे. रवा घालून सुद्धा हे बनवू शकतो. ते काढून घेऊया. तांदूळ छान एकदम गोल्डन कलरचे करायचे आणि तांदळाचा आकार पण बघा मस्त होतो, एकदम छान. आता हे शेंगदाणे. आता इथे 2-3 चमचे शेंगदाणे घेतले. आता श्रुती, हे काय करते तू? 2 तुकडे करून घेते, म्हणजे आतमध्ये भाजते, नाही तर वरनं करपून जातात. म्हणजे ते शेंगदाणे ना फोडून घेतले वरतीच. हे पॅन खाली थोडं थंड करून घेऊ. फॅन खाली थंड झाल्यानंतर नंतर मग ह्याच्या साली काढून बारीक करायचं. म्हणजे बारीक म्हणजे काकी सांगतात तसं सरसर करायचं. मिक्सरला सरसर करून वाटायचं, म्हणजे बारीक पावडर होत नाही. तुझ्या बाजूला दिल झोपली आहे. नाही तुला तर मांजरी आवडत असतील ना? कॅट्स आवडत असतील ना? कॅट नाही आवडत तुला? नाही आवडत? मग ही तर तुमच्याकडे असेल तर मस्ती करत असेल ना? हो, मी मस्ती नाही करत बघ, तू आल्यापासून. झोपली ती शांत. शांत झोपली आहे. दिल्लीला बघून ना मला एक स्टोरी आठवली. आमच्या दुकानामध्ये पण एक मांजर आहे. तिला पिल्लू झाले, तर ती माझ्या पप्पांचं तिच्यावर इतकं प्रेम आहे ना की पिल्लू झाले तर बोलतात, अरे मी तर आजोबा झालो. इतका आनंद आहे त्यांना. मला नाही आवडत नाही, म्हणजे मला असं लांबून बघायलाच आवडतं, असं जवळ वगैरे नाही आवडत. माझं फ्रेंडच्या घरी पण असतीलच ना फ्रेंड? फ्रेंडच्या घरी पण आहे, एका मैत्रिणीच्या घरी आहे. ती पण अशीच आहे, म्हणजे बोका आहे तो, दिल सारखा आहे असा, म्हणजे हेल्दी आहे. तर मी येत असेल ना तर मग ती त्याला वरती टॅरेस मध्ये ठेवून देते, कडी लावते. मग मी गेल्यावर त्याला खाली आणते. तो ही तरी शांत आहे, तो असं म्हणजे पायाखालनं वगैरे जात राहणार, अंगाजवळ येतो. आणि समजा आला पायाखाली तर मग मी किंचाली. कशी? नको किंचाली, मग घरी येईल ना खाली. मी काम कर, मी दिल तिच्या अंगावर टाक. नको, झोपले ती. आता नाही डिस्टर्ब करणार. जर उठली उठल्यावर मग एकदम उठली की मग श्रुतीच्या हातात देणार. मग नाही येणार माझ्या हातात. अरे टॉप नवीन आणला काय? हो, व्हिडिओसाठी. छान आहे म्हणून विचारलं मी. सगळ्या जणांना विचारून आले कसा वाटतोय घालून. काय? तरी इथे येईपर्यंत मला असंच वाटत होतं की चांगलं नाही वाटत. छान वाटतं एकदम मस्त. शेंगदाण्यांची भरड करून घेऊ. शेंगदाणे थंड करून आणले, त्याची साल काढली
आणि आता ते वाटून घेते थोडीशी. थोडीशी भरड भरड करायची. भरड ना याला? हा भरड करायची, पूर्ण बारीक नाही करायचं, दाताखाली लागले पाहिजे. हे बघ, अशी जाड भरड काढायची. हे जरा दाणे दाणे पण असले पाहिजे हा, त्याच्यात. दाणे दाणे नसले. आता तांदूळ करून घे. तांदूळची भरड नाही, पूर्ण पीठ करून घ्यायचं, बारीक करायचं. तांदूळ बघा असे चांगले बारीक करून घेतले पिठासारखे. थोडीशी भरड आहे. हम्म. आता काय तुला वाटायचंय? त्यात अशी कापली हा, आणि खोबरं. खोबरं 2-3 चमचे खोबरं घ्यायचं, ओलं खोबरं. ओलं खोबरं पाहिजे का आपल्याला? हा, रसवालं, म्हणजे रस असेल तर रस चालेल. असेल तर असं रसवालं ओला खोबरं घ्यायचं. थोडंसं पाणी. आणि जर आपण ती काकडी वापरली तर पाणी नको टाकायला. हो, त्याचं पाणी खूप निघतं. पिवळी असेल ना पूर्ण पिकलेली, हम्म. किंवा जरा पण पाणी टाकायची गरज नाही, पण आपली हिरवट भेटली तर टाकायचं थोडं. आता इथे काकडी आणि खोबरं ते चांगलं बारीक वाटून घेतलंय. इथे तिने ड्रायफ्रूट घेतलाय आणि ते कापते, बारीक तुकडे करते. आपल्याला जसं आवडेल तसं. पूड पाहिजे तर आपण पूड करून पण घेऊ शकतो. आता इथे आपल्याला गुळ पाहिजे ना, त्याला ते गुळ किसून देते. तुला किती पाहिजे ते सांगा मला. एवढी वाटी भरू? इतकी अर्धी. म्हणजे जेवढी काकडी आहे तेवढी? काकडी येते. गुळ आहे ना, आपल्या तांदूळवर पण असतं. तांदूळ किती शोषेल त्यानुसार गुळ घ्यायला लागतो, किंवा आपल्याला जसं गोड हवं तसं पण. कोणाला कमी गोड लागतं, कोणाला जास्त गोड लागतं, त्यानुसार गुळ घ्यायचा. तूप टाकू 2 चमचे. मला पण ऐकायला नाही आलं. तूप टाकू 2 चमचे. तू तूप टाकते 2 चमचा असं बोल. असं बोलू? तर आता तू टाकलं. तूप टाकू बोलतेस ना, तर असं वाटतं की तू मला विचारते. समजलं? हा. हा. म्हणजे तिची स्टाईल आहे वाटतं बोलायची आहे ना? हा? तू घरी पण अशी एकदम स्लो बोलते? स्लो म्हणजे अशाच आवाजात बोलते, म्हणजे रागवली तर खूप जोरात बोलते. मग रागवून बोल जरा. रागवून कशाला बोल? रागून बोल, मग मस्त मजा येईल. रागवून तूप टाकू 2 चमचे. हा. तरी पण तूप टाकू 2 चमचे असं टाकू. हा, तूप टाकते 2 चमचे. नाही तू तुझ्या स्टाईल मध्येच बोल. बोल तू बोल. कारण सर्वांची युनिक स्टाईल असते ना. हा. तूप टाकू 2 चमचे. बापरे, 2 चमचे तूप टाकायमध्ये एवढा डायलॉग मोठेल मला वाटलाच नव्हता. आता पहिलं काय करते तू? थोडं तापलं ना हा. की मग हे टाकायचं आपलं काकडीचं पीठ, काकडी खोबऱ्याचं पीठ. काकडी आणि खोबरं जे वाटलं ना बारीक, ते टाकलं पहिलं तुपामध्ये. हे थोडं शिजलं पाहिजे. आता त्याच्यामध्ये तुला पाणी टाकायचं आहे का? नाही, हे आता आटेल हा. लागलं तर टाकायचं. अच्छा. काकडीवर असतं म्हणजे किती पाणी सोडते असं. चपली ती आली. आली आली पळते आहे, दीड पळते आहे. दिल्ला आणू का श्रुती तुझ्याकडे? नको, खरंच मी काहीतरी म्हणजे चुकून बुकून होतं माझ्याकडून. माझ्यावर कुत्रे आले तर जवळ मग काय करते? सटकेल हातातून. हे सर्व रेसिपी रेसिपी म्हणजे सटकू शकते हातात. की असं कधी झालंय का सटकली रे रेसिपी? रेसिपी नाही, पण मी तर किंचाळतेच. सकाळी मी वॉकिंगला जाते तेव्हा पण कुत्रे असतील की मग ओरडली जोरातच. कुत्रे धावत नाही, पण ते जराशे उठले किंवा हालचाल केली तरी मग दचकायला होतं. एवढी आटली पाहिजे का आपली? हा, म्हणजे थोडीशी थोडीशी शिजली ना? ह्याच्यासोबत मग पूर्ण शिजलं. 2-2.5 मिनिटं झाली आपल्याला इकडे. ते तांदूळ भरडलेले आपली बारीक पावडर केली ना, म्हणजे अर्धा कप पाणी लागेल त्याच्यामध्ये आहे ना. हा, तांदूळ शिजला पाहिजे. शिजला पाहिजे ना तांदूळ. अजून पाणी देऊ तुला? गॅस कसा बारीक ठेवलाय? बारीक नाही ठेवला तर मग लागेल खाली ते. तू पाणी टाकत टाकत थोडा थोडा पाणी टाकत टाकत ते शिजतंय. हा. म्हणजे एकत्र पाणी नाही टाकायचं आपण ह्याच्यात? आपण अंदाजानुसार टाकायचं. काकडीमध्ये किती पाणी आहे. म्हणजे या रेसिपीमध्ये आपण पाणीचा हिशोब नाही सांगू शकत ना मग असं? नाही. हा.
पाणी वरती खाली होऊ शकतो, कमी जास्त होऊ शकतो ना. कमी जास्त म्हणजे 1 कप पाणी लागेलच. हम्म. 1 कप पाणी लागेल. टाक. आता त्याच्यामध्ये अर्धा वाटी गुळ घेतलाय किसून. श्रुतीला मांजरी आवडत नाही ना श्रुती? आज तू कॅट फूड तुझ्या हाताने दे. तू दे. हे बघा, हे आपल्या हे आमच्या बाहेरच्या कॅटसाठी बघ खाणं सेपरेट. दिल नाही खाते, म्हणजे दिलचं वेगळं आहे, हे विस्कस आहे. हे श्रुती देते का? नको. त्याच्यात शेंगदाण्याचं कूट आणि ड्रायफ्रुट्स टाकून म्हणजे आपल्या इकडे आता घराचं काम जोरात चालू झालंय. हम्म. आणि थोडीशी वेलची पूड. आता थोडंसं मीठ टाकू. थोडस नावाला टाकायचं किंचित. गॅस फास्ट करून करून घेऊ. हलवत राहायचं, नाही तर मग खाली लागतं. हलवत हलवत ह्याला कोरडं करायचं, म्हणजे आटवायचं. त्या आवाजामुळे ऐकायला येत नाही. ते चांगलं ढवळून घ्यायचं, हलवत हलवत राहायचं आणि चांगलं सुकं करून घ्यायचं. आपण माणसं कशी झोपतो तशी झोपली आहे ना. हे बघा आमची दिल. हे बघ, असा हात पकडायचा, असा सोडायचा. नको. तर तू प्रँक बघितला असेल ना, तो मी कप दिलेला हातात. मग तुझ्यावर नाही होणार ना तो सक्सेसफुल. मला माहित आहे ना आता तू काहीतरी सांगशील. हे बघ गोळा झाला. तू त्याच्यावरती थांब. हे चोळते. ट्रेला लावून घेते तूप. कडेला पण लाव. इकडे तूप लावलेलं आहे श्रुतीने. आणि ते बघा गोळा झालाय मस्त. कसा झालाय मस्त. आता आपण गॅस बंद करूया आणि आपण ट्रे मध्ये काढून घेऊया. श्रुती आज जर तुझ्या घरी रेसिपी बघतील ना, व्हिडिओ जेव्हा बघतील ना, तेव्हा ते शॉक होतील की तू कशी दिलच्या बाजूला तिच्या बाजूला अंगातून करंट आले असतील ना. तिच्या बाजूला बस. कापून घेऊया. बघ तू बघ ती कशी आहे बघ आमची दिल. बघ इकडे बसली पण जाऊन. दिलच आमची शहाणी आहे. त्रास नाही देत. हे जरा थंड झालं ना. थंड झालं. त्याच्यामध्ये पहिलं ड्रायफ्रूट टाकलेलंच पहिलं दिसतंय ना. अख्खं आणि शेंगदाणे पण ते दाताखाली आले ना, छान लागतं. आता हे आपण थंड होण्यासाठी फ्रीज मध्ये ठेवूया. किती वेळ ठेवायचा आपल्याला? जास्तीत जास्त 1 तास. नाहीतर पूर्ण रात्र ठेवलं, रात्री बनवून आपण सकाळी काढलं तरी चालेल. आता इथे आपल्याला बरोबर 2 तास झाले ना. रेसिपी बघूया. वड्या आलेत ना बरोबर. चला आता बाहेर. वडे छान आले ना. आणि ते वरती एक एक लावल्यामुळे ते जरा अट्रॅक्टिव्ह वाटतात. हे असं घरी काढत बसायची गरज नाही लागत. काढता काढताच खाऊन घेतात सगळे. आकार करत म्हणजे जसं निघायच्या अगोदर संपेल का? निघायच्या अगोदरच संपून जातं. मग असंच ना तू काहीतरी तिकडे रेसिपी बनवलेली आणि तू फ्रेंड्सनी खाऊन टाकली. ते कॉम्पिटिशन मध्ये हीच ना हो. आता तेच आता मी बोलले तर सगळ्यांना ते आठवेल. मी तेव्हा 12वीत होती, म्हणजे 3 वर्ष झाली आता. आता तू ग्रॅज्युएट झालीस ना. आता ग्रॅज्युएट झाली. फर्स्ट रँक आला हो. तुझं. मला ग्रॅज्युएशन म्हणजे तुझे एज्युकेशन क्वालिफिकेशन सांग. माझं TYB इकॉनॉमिक्स पूर्ण झालं आता. रँक 1 आली तू. हा, रँक. बघा मम्मी हुशार मुलगी पण आहे हुशार ना. आहे. छोटी पण आहे. छोटी काकी हायलाइट करतात. नाही म्हणजे छोटी आहे ना. अगं एवढ्या वयाच्या मुली अजून कोण स्वयंपाक करत नाहीत. हो. कोणाकोणाला येत नाहीत ना. आता इथे बघा आपली रेसिपी रेडी आहे. रेसिपीचं नाव आहे काकडीचं खसखस. पण श्रुती एकदम छान प्रकारे बोलते. श्रुती बोल. काकडीचं खसखस. खसखस. एकदम मस्त बोलली. रेसिपी आता एकदम थंड थंड गार. आता आपण टेस्ट करूया की कशी लागते. आणि मेन म्हणजे काकडीची बनवलेली असते.
शुगर न वापरता आपण जॅगरी वापरली आहे. तर हेल्दी रेसिपी आपण बोलू शकतो याला, है ना. चला टेस्ट करूया. गोडचं प्रमाण व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित आहे गोडचं प्रमाण. हे काहीतरी वेगळाच प्रकार वाटतोय. काहीतरी वेगळीच मिठाई वाटते ही, हा आणि छान वाटते खायला. म्हणजे असं मिठाईच्या प्रकारामध्ये आणि गोडच्या प्रकारामध्ये आपण असं खाली ते बनवलं ना, ड्रायफ्रूट येतंय ना त्याच्यामुळे त्याला अजून स्वाद आलाय. त्यामुळे चावायला अजून मजा येते. आपण डेझर्ट मध्ये ना रोज रोज काय तेच बनवायचं, तर आपण एक वेगळं नाव देऊन म्हणजे असं बोलू शकतो ना, आपण आज काकडीचा खसखस बनवूया, काकडीपासून काहीतरी आपण गोड बनवूया. तुम्ही ही रेसिपी बनवू शकता आणि डेझर्ट मध्ये खाऊ शकता. एकदम छान झाली रेसिपी, बनवण्यासारखी. तुम्ही नक्कीच बनवा. आणि श्रुतीने बनवली आहे तर कमेंट नक्कीच करा, कारण श्रुती कमेंट वाचणार ना तू, हो है ना. वाचणार ना. हा. आणि तुला किती व्ह्यूज पाहिजे सांग. तू आता हर्षदा आणि श्वेताचे व्हिडिओज बघितलेस ना, त्यांचे कसे व्हिडिओ तुला किती पाहिजे माग, कारण तू मागितलं तर तुला देतील. किती व्ह्यूज पाहिजे सांग. त्यांच्यापेक्षा जास्त. हो त्यांच्यापेक्षा जास्त. पण छोटी आहे ना. त्या मोठ्या ताई आहेत ना, मी छोटे मला जास्त पाहिजे. वा काय टर्न केलंय. ठीक आहे, तर एकदम छान प्रकारे रेसिपी बनवली आहे. जर तुम्ही हिला मोटिवेट कराल ना तर आपल्याकडे अजून माणसं येतील की ते आपल्याला अजून काहीतरी छान छान रेसिपी दाखवतील. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा आणि रेसिपी करून पहा, बनवून बघा. हा. एकदम छान झाली. एकदम छान झाली आणि टेस्टी झाली एकदम. आणि आपल्यातर्फे शुभांगी कीर फॅमिलीतर्फे श्रुतीला थँक्यू. तुला सांग कसं वाटलं इकडे आल्यावर. मला खूप छान वाटलं, आनंदी वाटलं. तुला पर्सनल शुभांगी कीरला भेटायला दिला. हा ना, मला तर काय सांगू. अजून पण असे शिकायला सुरुवातीला पण सुरुवातीला आली तेव्हा पण तशीच करत होती. कारण आपण मीटअप ठेवलं ना तर एवढं तू आणि एवढा टाइम नाही स्पेंड करू शकत आमच्यासोबत. किती हार्डली 5-10 मिनिट्स आणि आम्हाला दुसरीकडे झालं. पण या कॉन्सेप्टमुळे आपल्याला त्यांची रेसिपी बघायला भेटते आणि त्यांना म्हणजे ते सुद्धा खूप इगर असतात मम्मीला भेटण्याची. तुमच्यामुळे आपल्या सर्व व्ह्युअर्सला नवीन नवीन रेसिपीज भेटतात. पाहिजे तुला खायला. थँक्यू.